त्यांच्या संपूर्ण मागण्या पूर्ण न झाल्यामुळे संप पुकारला। आज सकाळच्या सुमारास बसेस सुरू असताना जिल्ह्यातील काही विद्यार्थी बसने शैक्षणिक कामासाठी चंद्रपुरात आले व शैक्षणिक कामे पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थी एसटी स्टँडवर गेले असता त्यावेळेस त्यांना बसच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्याचे कळले। आता आपल्या गावी जायचे कसे असा मोठा प्रश्न विद्यार्थ्यांना पडला असतानाच त्यातीलच एका विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्याचे माजी वित्तमंत्री व सध्याचे लोकलेखा समितीचे अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांना संपर्क केला। आमची जाण्याची व्यवस्था नाही, एसटी महामंडळाने एकाएकी संप पुकारला आहे, आम्ही काय करायचे असा प्रश्न विद्यार्थ्यांनी केला आणि अपेक्षेप्रमाणे सुधीर मुनगंटीवार यांनी विद्यार्थ्यांची अडचण ऐकली व लगेच उपमहापौर राहुल पावडे व मनपा स्थायी समितीचे अध्यक्ष संदीप आवारी यांना संपर्क करून लगेचच विद्यार्थ्यांना त्यांच्या गावापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था केली। 50च्या जवळपास असलेल्या या विद्यार्थ्यांनी सुधीर मुनगंटीवार व त्यांच्या टीमचे आभार मानले। एकाएकी पुकारलेला संप व त्यामुळे होणारी गैरसोय याचा अनुभव आज विद्यार्थ्यांना आला। तसेच लोकप्रतिनिधी म्हणून अनोळखी असलेल्या विद्यार्थ्यांना कोणताही वेळ न दवडता सुधीर मुनगंटीवार यांनी वेळेवर केलेलं सहकार्य हे सुद्धा विद्यार्थ्यांनी अनुभवले। मी रायनार फामडेडीचा आहे सर। मी आंबेडकर कॉलेजला BA सेकंड इयरला शिकत आहे सर। सकाळच्या बसला आम्ही सकाळी आलो 7च्या नाही का 8 वाजता सर इथे बसून पोहोचलो सर। क्लासला गेलो, क्लास केले आणि सर 12च्या दरम्यान इथं आलं बस स्टॉपवर। सर म्हणतात यांनी आपले महामंडळवाले राष्ट्रवादी काही बसची तुमची बस जाणार नाही सर। सकाळी पोटे उपासनापाशी येते आणि सर त्यांनी उपाशी राहतात, त्यांनी म्हणतात बस सोडणार नाही। तर सर आम्ही सुधीर भाऊ मुनगंटीवारला साहेबाला फोन केलं, त्यांनी मला तुमची अडचण आमची जाणून घेतली त्यांनी आणि त्यांनी आम्हाला गाड्या पाठवल्या आणि राहुल सरांनी आमची नुसती मदत केली त्यांच्यातर्फे आणि आम्ही सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेबांचा धन्यवाद मानतो, त्यांनी आम्हाला गाड्याची व्यवस्था केली। थँक्यू।